महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाने मुंबई महानगरपालिकेवर धडक मोर्चा। एक वर्षापासून भ्रष्टाचार विरोधात महानगरपालिका मुख्यालयावर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला। मुंबईतील व उपनगरातील मेट्रो सिनेमा ते महानगरपालिका असं मोर्चाचं नियोजन करण्यात आलं। शिंदे भाजप सरकाराविरोधात मुंबई महानगरपालिका प्रशासनाने व सरकारने हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार होतोय असा आरोप युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी शिंदे व भाजप सरकारवर केला आहे। आमची 20 वर्ष पालिकेमध्ये सत्ता होती, आम्ही ते करून दाखवलंय। या शिंदे आणि भाजप सरकारने एका वर्षामध्ये भयानक भ्रष्टाचार करून सामान्य मुंबईकरांचे पैसे आपल्या खिशात भरले आणि मुंबईकरांना वाऱ्यावर सोडलंय असा आरोप करत शिंदे व भाजप सरकारवर आदित्य ठाकरे यांच्या घनाघाती आरोप केला आहे। आमची केंद्र आहे, राजकारण असेल, सत्ताकारण असेल, या मुंबईवर त्याचा झेंडा असतो आणि तो भगवा म्हणजे भगवाच असणार पुन्हा एकदा, त्याचा आवाज देखील दिल्लीला ऐकायला लागतो। आज परिस्थिती काय या मुंबई महानगरपालिकेची, आज परिस्थिती काय आपल्या मुंबईची पाहिलं गेलं तर गेल्या 25 वर्षामध्ये आत्ताच माजी महापौर सुनील प्रभू साहेब सांगत होते, जी आपण कामं केलेली आहेत ती करून दाखवला असं आपण सगळीकडे लावलेलं आणि ती कामं आपण जनतेसमोर आणली, जगासमोर आणली आणि अभिमानाने आणली की होय आम्ही करून दाखवलेलं आहे। पण एक वर्ष या मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत, कमिट्या नाही आहेत, चेअरमन नाही आहेत, महापौर नाही आहेत, तुम्ही निवडलेले कोणी जनप्रतिनिधी नाही आहेत, दाराला कुलूप लागलेला आहे, इकडचे जे प्रशासक आहेत, म्युन्सिपल कमिशनर आहेत, खोके सरकारचा फोन गेला तर त्यांचे लगेच फोन घेतात, उठतात, चालायला लागतात, पण तुमचा आवाज ऐकू जातो का त्यांना? तुमच्याबद्दल काही पडले का त्यांना? तुमची चिंता आहे का त्यांना? का माहितीये का? कारण तुम्ही नागरिक आहात। का माहितीये का? कारण तुम्ही मुंबईकर आहात। आज जर तुम्ही इथे बिल्डर म्हणून आलात, कॉन्ट्रॅक्टर म्हणून आलात, तर तुमच्या समोर रेड कार्पेट टाकलं जाईल। पण जर नागरिक म्हणून गेलात तर तुम्हाला सांगतात आत्ता वेळ नाही आहे, आता लंच ब्रेक झालाय, आता खोके गायचा ब्रेक झालाय, आता वरतून फोन आलाय, मग वरतून फोन आला की आणि त्या फोनमध्ये एवढा वेळ जातो सगळं। आमची केंद्र आहे, राजकारण असेल, सत्ताकारण असेल, या मुंबईवर त्याचा झेंडा असतो आणि तो भगवा म्हणजे भगवाच असणार पुन्हा एकदा, त्याचा आवाज देखील दिल्लीला ऐकायला लागतो। आज परिस्थिती काय या मुंबई महानगरपालिकेची, आज परिस्थिती काय आपल्या मुंबईची पाहिलं गेलं तर गेल्या 25 वर्षामध्ये आत्ताच माजी महापौर सुनील प्रभू साहेब सांगत होते, जी आपण कामं केलेली आहेत ती करून दाखवला असं आपण सगळीकडे लावलेलं आणि ती कामं आपण जनतेसमोर आणली, जगासमोर आणली आणि अभिमानाने आणली की होय आम्ही करून दाखवलेलं आहे। पण एक वर्ष या मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत, कमिट्या नाही आहेत, चेअरमन नाही आहेत, महापौर नाही आहेत, तुम्ही निवडलेले कोणी जनप्रतिनिधी नाही आहेत, दाराला कुलूप लागलेला आहे, इकडचे जे प्रशासक आहेत, म्युन्सिपल कमिशनर आहेत, खोके सरकारचा फोन गेला तर त्यांचे लगेच फोन घेतात, उठतात, चालायला लागतात, पण तुमचा आवाज ऐकू जातो का त्यांना? तुमच्याबद्दल काही पडले का त्यांना? तुमची चिंता आहे का त्यांना? का माहितीये का? कारण तुम्ही नागरिक आहात। का माहितीये का? कारण तुम्ही मुंबईकर आहात। आज जर तुम्ही इथे बिल्डर म्हणून आलात, कॉन्ट्रॅक्टर म्हणून आलात, तर तुमच्या समोर रेड कार्पेट टाकलं जाईल। पण जर नागरिक म्हणून गेलात तर तुम्हाला सांगतात आत्ता वेळ नाही आहे, आता लंच ब्रेक झालाय, आता खोके गायचा ब्रेक झालाय, आता वरतून फोन आलाय, मग वरतून फोन आला की सांगितलं सर काय करायचं, अलिबाग आणि 40 लोकांचा
आणि त्या फोन मध्ये एवढा वेळ रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.